नमस्कार. क्लासिक किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाचा लच्छा पराठा. तर त्यासाठी इथे मी साधारणपणे 2 चपातीची कणिक इथे घेतलेली आहे मी मळून. तर छान व्यवस्थित अजून एकदा तेलामध्ये आपल्याला मळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याची प्लेन चपाती लाटून घ्यायची. तर चपाती जशी आपण बनवतो तसं फोल्ड नाही आहे करायचं, तर प्लेनच लाटून घ्यायची आपल्याला ही चपाती. तर सगळीकडे एक समान अशी आपण चपाती लाटून घेतलेली आहे. तर यावरती आपल्याला चमच्याच्या सहाय्याने तूप लावून घ्यायचे, म्हणजे याचे जे लेयर्स पडतात ते छान पडतात लेयर्स. तर अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. तर तूप लावलेले आणि आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती टाकणार आहे. तर तुम्ही थोडीशी कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता कोथिंबीरीच्या ऐवजी. तर मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची सगळीकडे. आता तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपल्याला घड्या पाडत जायच्या त्याच्या. जर व्यवस्थित घड्या पाडल्या तर त्याला छान लेअर्ससुद्धा पडतात. आणि थोडंसं असं वरून प्रत्येक वेळेस प्रेस करायचं आहे. तर जास्त प्रेस पण नाही आहे करायचं, तर हलकंसं प्रेस करून. तर आता त्याच्या आपण घड्या करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आता आपल्याला ह्याचा रोल बनवायचा आहे. तर एक कडा त्याची अशी आतल्या बाजूला गोल गोल करत आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे आणि शेवटची कडा आहे ती खालच्या साईडला चिटकवायची आहे. तर आता पिठामध्ये बुडवून आपल्याला ही हा जो पराठा आहे लच्छा पराठा, तर हा लाटून घ्यायचा आहे. तर हलक्या हातानेच आपल्याला पराठा लाटायचा आहे. तर चिकटू नये यासाठी आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, कारण याला आपण आतल्या साईडनं तूप लावल्यामुळं पिठाची गरज पडते लाटताना जास्त. तर व्यवस्थित असा पराठा आपण लाटून घेतलेला आहे. तर तुम्हाला हवा तेवढा तुम्ही पसरवू शकता. तर शक्यतो जास्त पण पसरवायचा नाही आपल्याला. तर लाटून तयार आहे आणि आता आपला तवा गरम करायला ठेवला होता. तर आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला तव्यावरती आणि कमी फ्लेमवरती आपल्याला हा पराठा भाजायचा आहे. तर पराठा हा थोडासा जाडसरच असावा, म्हणजे त्याचे लेअरसुद्धा छान दिसून येतात. आणि कमी फ्लेमवरती जर भाजला तर थोडंसं क्रिस्पीसुद्धा होतो. तर दोन्ही साईडून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुम्हाला आवडेल तसं तुम्ही वापरू शकता. तर आता तुम्ही बघू शकता की छान लेयर्स पडलेले आहेत आणि असंच कमी फ्लेमवरती दोन्ही साईडून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मस्त भाजलेलं आहे आणि आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त ह्याला लेयर्स पडलेले आहेत आणि आता असं थोडं बघायचं असं करून, म्हणजे लेयर सगळे मोकळे होतात.
तर तुम्हाला ही माझी लच्छा पराठ्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.